वेलकम टू रश्मीज रसोई। लहान मुलांच्या आवडीचे आगळे वेगळे आणि क्रिस्पी असे आज मी तुम्हाला मटर पनीर रोलची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। पनीर मटर रोल बनवण्यासाठी आपण सर्वात आधी त्याच्यावरची पारी बनवून घेणार आहोत। त्याकरता 1 वाटी मैदा घेतला आहे ह्या बोल मध्ये आपण। नंतर 1 टेबलस्पून एवढा बारीक रवा यूज करायचा आहे। चवीप्रमाणे मीठ। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। नंतर ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। नॉर्मल तेलच घेतलं आहे, गरम वगैरे करायची गरज नाही। तेल पण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून झालं का आता व्यवस्थित आहे ना हे तेल आपण चोळून घ्यायचं आहे मैद्याला आणि रव्याला, म्हणजे त्याचा लाडू बनेल ना अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी। तुम्ही बघू शकता तेल व्यवस्थित आपण असं ह्या मैद्याला आणि रव्याला चोळून घेतलं, असा लाडू होतो आणि बनवल्याबरोबर लगेच तुटेल पण, असंच आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी हवी। आता पोळ्यांना पीठ मळतो ना सेम तसंच पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। हे बघा व्यवस्थित ह्याचा गोळा तयार करून घेतलाय। आता आपण ह्याच्यावर थोडंसं चमचाभरच, छोटासा चमचा असतो ना तेवढंच तेल घेतलं आणि ह्या पिठाला ग्रीस करून घेणार आहोत। आता ह्या पिठातला रवा थोडा फुलण्याकरता हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ पण आपलं व्यवस्थित सेट होईल। हे पीठ आता मी झाकून ठेवते आणि स्टफिंग बनवायला सुरुवात करणार आहोत। स्टफिंग बनवण्यासाठी आपण हा पनीर घेतला आहे। मी हा अमूलचा पनीर यूज करते। 200 ग्राम पनीर आहे। हा पनीर आपण खिसून घेणार आहोत। हे बघा पूर्ण पनीर आपण ह्याच्यात खिसून घेतला आहे। नंतर ह्याच्यामध्ये आपण बॉईल केलेले हे मटर घालणार आहोत। मी 1 वाटीभर मटर बॉईल करून घेतले ते बघा। आता चवीप्रमाणे मीठ, नंतर अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे। ही धणा, जिरा, बडीशेप आणि मेथी पूड आहे, ही ॲड करते। हळद अगदी पाव चमचा, आलं लसूण क्रश आहे 1 चमचा, खूप सारी कोथिंबीर। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत। हे बघा पूर्ण आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे। आता ना ह्याचे असे लांबडे लांबडे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत। हे बघा असे मी बनवून घेते। हे बघा हे लांबडे लांबडे असे आपण हे गोळे बनवून घेतलेत। आता ह्याच्यासाठी एक स्लरी बनवून घेऊया। स्लरी बनवण्यासाठी पाव वाटी आपण कॉर्नफ्लोअर घेतला आहे, पाव वाटी मैदा, अगदी थोडं पाणी ॲड करून आपण ह्याची स्लरी तयार करणार आहोत। थोडी घट्टसर स्लरी ह्याची बनवायची आपल्याला।
तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर अशी आपली ही स्लरी तयार झाली आहे। फ्लोइंग कन्सिस्टन्सीची, पण एकदम थिक लेयर आहे ह्याची। आता ही साईडला ठेवते आणि पीठ सेट झालंय का चेक करून घेऊया। झाकण काढून बघूया। हे बघा पीठ पण आपलं छान सेट झालं आहे। व्यवस्थित ह्याला मळून घ्यायचे। मळून झालं का ह्याच्यातला एक मोठासा पेढा काढून घेते मी आणि ह्याची एक पोळी लाटून घेणार आहोत आपण। पोळी लाटण्याकरता हा चॉपिंग बोर्ड घेतला आहे। थोडा मैदा ह्याच्यावर स्प्रिंकल करून घेऊया आणि एक छान ह्याची पोळी लाटणार आहोत। ही बघा छानशी पोळी आपण एकदम पातळ लाटून घेतली आहे। आता ह्याचे काट मी कापून घेते। हे बघा मधना मी ह्याचे 2 भाग करून घेते। नंतर ह्याचे ना आपण लांबड्या लांबड्या स्ट्रिप्स कट करून घेणार आहोत। म्हणजे हे जे आपण गोळे केलेत ना हे ह्याच्यात आपल्याला राहतील अशा एवढ्या साईजचे। हे बघा असे हे आपण स्ट्रिप्स ह्याचे कट करून घेतले आहेत। आता ही फिलिंग आहे ना ही ह्याच्यात भरून घेऊया आणि हे बघा तुम्हाला दाखवते मी कसं रोल करायचं ते। सर्वात आधी ही मधली पारी घ्यायची आणि असं ना ह्याला रोल करायचं आहे आपण। हे बघा आता हा जो भाग आहे ना फक्त असा हाताने प्रेस करायचा आहे आणि ह्याला थोडं हाताने असं रोलचा शेप द्यायचा। असे हे रोल आपण तयार करून घेणार आहोत। हे बघा हे 5 रोल आपण असे तयार करून घेतलेत। हे आता मी झाकून ठेवते आणि उरलेले रोल देखील असेच तयार करून घेणार आहे। हे बघा एक एक करून सर्व रोल आपले हे तयार झाले आहेत। असे हे मी झाकून ठेवलेले। आता लगेचच हे आपण फ्राय करायला घेणार आहोत। फ्राय करण्या अगोदर तेल गरम झाले का चेक करून घेऊया। हे बघा पीठ घातल्याबरोबर लगेचच वरती येते। मी ना मीडियम फ्लेमवरच हे तेल गरम करून घेतलं होतं। आता एक एक करून हे रोल आपल्याला ह्याच्यात सोडायचे आहेत, पण सोडण्या अगोदर ही स्लरी जी आपण तयार केलेली नाही का त्याच्यामध्ये ह्या रोलचं आहे ना ही जी मागची आणि पुढची बाजू आहे ना अशी थोडीशी डीप करायची आहे, म्हणजे त्याच्या आतलं स्टफिंग निघणार नाही। असं डीप केलं का आपण हे रोल फ्राय करायला सोडूया। असे एक एक करून मी हे रोल तेलामध्ये सोडते। एक एक करून मी जवळपास 7-8 रोल ह्याच्यामध्ये सोडले आहेत। आता लगेच आपण ह्याला हलवायचं नाही आहे, एक अर्ध्या मिनिटासाठी तरी आपण हे असेच होऊ द्यायचे आहेत। गॅसची फ्लेम मी लोवर ठेवली आहे। अर्धा मिनिट झालाय। आता हे रोल आपण पलटून घेऊया। हे बघा आता मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून आपण हे रोल उलट पालट करून व्यवस्थित गोल्डन फ्राय होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे।
हे बघा आपले रोल अगदी व्यवस्थित फ्राय करून झालेत। आता या स्टेनरमध्ये मी हे काढून घेते। तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे। असा लाईट गोल्डन कलर आला का आपण हे काढून घ्यायचे आहेत। आता एक्स्ट्राचं तेल निथळण्यासाठी मी ह्या स्टेनरमध्ये ठेवून एका बाजूला ठेवते आणि अशाच पद्धतीने उरलेले रोल देखील आपण फ्राय करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून आपले सर्व हे पनीर रोल फ्राय करून झाले आहेत। गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे बघा किती सुंदर असे आपले हे पनीर रोल रेडी झालेत। आता हे रेडी झालेले मटर पनीर रोल आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। टेस्टी आणि क्रिस्पी रेडी झालेले आपले मटर पनीर रोल आपण सॉस सोबत सर्व करणार आहोत। तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर शेप आणि टेक्स्चर आला आहे। तुम्हाला पण जर मी बनवलेले ही स्टार्टर्स रेसिपी किंवा इव्हनिंग स्नॅक्स म्हणून मटर पनीर रोलची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी मुलांच्या पार्टीसाठी हे मटर पनीर रोल घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे मटर पनीर रोल कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या मटर पनीर रोलचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।